समोर सगळ्या गाड्या लागल्यात. टायगर आहे तिथे. जाऊ काय आहे कुठे. हाय हॅलो नमस्कार, मी पिनाक स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. ताडोबा सिरीजचा दुसऱ्या दिवशी आत्ता 5 वाजता सकाळचे. सो फायनली सफारीला जायचा टाईम आलाय. आता एक अर्धा तासात थोडं आवरून वगैरे खाली रिसेप्शनला चहा कॉफी ठेवलेली असेल आणि आपण कार सांगितली आहे गेटपर्यंत जाण्यासाठी. अलिझनचा बफर गेट आहे आज. सो ते हॉटेलपासून एक 14 किलोमीटर लांब आहे. तर मग नॉर्मल इनोवा सांगितली आहे इकडून गेटपर्यंत जायला आणि मग गेटवर आपल्यासाठी जिप्सी तयार असेल. तर थोडा आवरून कपडे वगैरे बदलून चहा कॉफी प्यायला जातो. अलिझनचा सफारी गेट. या काही सूचना इकडे बाहेर लिहिल्यात की जंगलात काय करायचं किंवा काय नाही. या अशा प्रकारच्या जीप असतात. पुढे 2 मध्ये 3 आणि मागे 3 अशी 8 मॅक्सिमम कॅपॅसिटी असते. म्हणजे टुरिस्टची मॅक्सिमम 6च असते कारण एक ड्रायव्हर आणि एक गाईड. सो 6+2 असं बसू शकतो. आधी आता इकडे सगळ्यांचे परमिट्स चेक होतील. म्हणजे ऑनलाईन बुकिंग करावं लागतं ताडोबासाठी. सो तेव्हा बुक झालं की एक जंगल परमिट, जसं आपलं फ्लाईटसाठी बोर्डिंग पास किंवा ट्रेनची तिकीट्स वगैरे असतात तसे इथं सफारी तिकीट्स असतात. सो त्याचं चेकिंग होतं, ID प्रूफचं चेकिंग होतं आणि मग आत सोडतात. आणि 6:30 म्हणजे डॉट 6:30ला गेट ओपन होतं आणि 10:30 म्हणजे डॉट 10:30ला बंद होतं. सो 4 तासाची सफारी आहे, 6:30 ते 10:30. जस्ट खबर लागली की अनुष्की नावाची टायग्रेस आहे बाहेर. सो आता तिच्या एरियात चाललोय. पळवतोय आपल्याला बरं. समोर सगळ्या गाड्या लागल्यात. टायगर आहे तिथे. बघूया जाऊन काय आहे कुठे. तर मग अशी मी म्हटलं जसं गाड्या लागल्या होत्या तिथे ॲक्च्युली टायगर आले होते. म्हणजे तिथून आज जाताना दिसले होते. भानुष खिंडी आणि तिचे 3 बच्चे, असे 4 टायगर तिथे आज जाताना दिसले. मग एकाच गाडीला दिसले, पूर्ण सायटिंग नाही झालं पण आत गेलेत ते. आम्हाला अजून नाही मिळाले. आत्ता इकडे थांबलोच होतो तर नाश्ता पण करून घेतला. सो आता फिरायला मोकळ. बघूया आता कुठं काय मिळतंय. हे जे समोर मंदिर आहे तिकडे 2-3 दिवसापूर्वी टायगर आला होता, जिथं आता आपण नाश्त्याला थांबलोय. हा व्हिडिओ आणि आणखी हनुमानाचं मंदिर, चिमूर डिस्ट्रिक्ट ना. समोरचं जे गुलाबी दिसते इथे समोर जिल्हा एक मंदिर चिमूर. ताडोबा चिमूर अंडर असते का. हे जे गुलाबी मंदिर आहे जिथं आता खाली जिप्सी लावली तिथं 2 दिवसापूर्वी टायगर आला होता. एंटिलोप ऑफ इंडिया. तर त्याची गंमत अशी आहे की इंग्रजांच्या काळामध्ये ज्या वेळेला राजे महाराजे होते त्यावेळेला हंटिंग गेम्स चालायचे. म्हणजे इंग्रज
व्हॉइस रॉय वर्सेस आपल्या इथला राजस्थान मधला एखादा राजा. तर असे यांचे हंटिंग गेम्स चालायचे की त्याच्यामध्ये डक्स मारायचे किंवा असे अँटिलोप्स मारायचे. तर व्हायला काय लागलं की त्या हंटिंग गेम्स यांची संख्या खूप कमी झाली आणि मग आता यांना वाचवायचं कसं किंवा कन्झर्व कसं करायचं. तर मग त्या एक राजा होता, त्याने डोकं चालवलं. त्याने काय केलं की याचं नाव बदलून याला नील गाय केलं. कारण त्याला हे माहिती होतं की भारतीय लोकांच्या भावना जर का गाय म्हणून हे केलं तर ते म्हणजे मग त्याचे हंटिंग होणार नाही. म्हणून मग याला नीलगाय केलं आणि आपल्या संस्कृतीशी जोडलं की अरे गाय फॅमिली मधला याला मारायचं नाही, त्याची राखण करायची. आणि मग त्यांची संख्या हळूहळू वाढत गेली, प्रॉस्पर होत गेली. आता उलटी परिस्थिती झालेली आहे. पंजाब हरियाणामध्ये यांची इतकी संख्या वाढली आहे की आता तिथले फार्मर्सचं पूर्ण शेताचे शेत हे नष्ट करतात. आता ते हायकोर्टात गेले आणि त्यांनी पिटिशन दाखल केले की आम्हाला त्यांना शूट ॲट साईटचे ऑर्डर्स द्या. बापरे. इतकी संख्या तिकडे वाढले ते. हीच ना बांबूची फुलं 40 वर्षातून एकदा येतात. एकदाच येते. एकामध्ये 2 झाडं ना. पिंपळ काय करतात, पिंपळ याचं सगळे न्यूट्रियन्स सक करून खाऊन घेतात. हे डेड होतं आणि पिंपळ फ्लरिश होतं. डॉट 10:30ला बाहेर आलो. आजची ड्राय गेली सफारी. काल ॲक्च्युली बफरला म्हणजे सगळ्या बफर्सला सुट्टी असते, सो मुवमेंटची काही कुठं मुवमेंट झाली काय झाले तेवढी काही खबर नव्हती. आत्ता सकाळी दिसले होते, पण म्हणजे जस्ट असे क्रॉस होऊन फक्त शेपूट वगैरे एवढं जसं एक झलक मिळाली होती. बाकी काहीच दिसलं नाही आज कोणाला. पूर्ण जंगल शांत होतं, खाली होते एकदम. सो आत्ताची मॉर्निंग तर ड्राय गेली. तर बघू दुपारी काय मिळते. आता परत रिसॉर्टवर चाललोय. आता रूमच्याच खाली थोडी अशी डेन्स कॅनपी आहे, तर तिकडे बरेच बर्ड्स आहेत. एक टिकल्स ब्ल्यू नावाचा बर्ड आहे, टिकल्स ब्ल्यू फ्लाय कॅचर. तर त्याला आत्ता शोधत होतो. एक दाखवतो, एक बघा आला आवाज ऐकून. समोर जी आडवी पर दिसते ना त्याच्यावर बसलाय. कॅमेरामध्ये मग अशी मिळाला. बघा आता कॉल करतोय. हा इथं इंडियन रॉबिन. आत्ता 1:30 वाजतायत. मस्त जेवण झालं मग अशी. आता आफ्टरनून सफारीला चाललंय. ॲक्च्युली हिवाळ्याच्या टायमिंग्समुळे मध्ये फक्त 2-3 तासच मिळाले आणि अलिझनचा गेट कसं थोडं लांब होतं, त्यामुळे येण्या जाण्यात अर्धा तास गेला. तो 10:30 पावणे 11ला बाहेर येऊन इकडे येऊस्तोवर 11:15 वगैरे झाले. आणि मग काय थोडंसं टाईमपास केला, लोळत वगैरे होतो जरा. मग नंतर जेवण करून आत्ता निघालो आहे. आत्ताचं मदनापूर गेट आहे रिसॉर्टच्या शेजारीचं 200 मीटर. ॲक्च्युली सीन असा झाला आहे, मग अशी कळलं की जुनाबाई टायग्रेस आहे तिथे आणि तिला 2 कब्ज आहेत. तर त्यातलं एक कपची डेड बॉडी सापडली आहे लेकमध्ये आणि दुसरं गायब आहे. आणि अशी न्यूज आहे की झायलो नावाच्या मेलनी त्यांना मारून टाकलं. ॲक्च्युली वाघांमध्ये असं असतं की समजा झायलो आणि डागोबा असे 2 मेल आहेत त्या एरियामध्ये आणि फिमेल एकच आहे जुनाबाई. तर जे जुनाबाईचे जे कब्ज होते दोन्ही ते डागोबा मेलपासून झाले होते. तर मग झायलो मेल जर तिथं आला आणि त्यांच्या दोघांचंही मेटिंग झालं असेल तर मग तो जे आधीच्या ह्याच्यापासून जे कब्ज झालेले असतात तो ते मारून टाकतो. कारण
त्याची ब्लड लाईन, त्याचे जीन्स पुढे चालू ठेवायला. सो असं पण एक असतं. तर अशी न्यूज आहे की झायलोमेलनीच एकाला मारले. मग एकाची तर बॉडी मिळाली आहे, एकीची बॉडी, दोन्ही फिमेल कब्ज होते, आणि दुसऱ्याची अजून बॉडी मिळाली नाही, पण ते कप दिसलंही नाही आहे. पण आता प्रेडिक्शन असं आहे की एकाला मारलं तर दुसऱ्याला तरी कशाला जिवंत ठेवेल. मारायचं तर सगळेच मारून टाकतात, जेवढे कब्ज आहेत तेवढे, 3, 2, 4. तर आता बघू काय होतंय, सायटिंग काय माहिती नाही. आता सकाळीच न्यूज आली, सगळंच आडनीड झाले आज. त्यामुळे कारण आता फॉरेस्ट डिपार्टमेंट पण आत असेल त्या कपच्या शोधात, किंवा मे बी जर मेला असेल तर त्या बॉडी सापडते का त्याच्या शोधात. त्यामुळे जर तो एरिया बंद केला असेल त्या टायग्रेसचा, तर माहिती नाही आता काय होईल. बघू, गेटवर जाऊन आतमध्ये सफारीला गेल्यावरच कळेल. बघूया काय होतंय. टायगर, लेपर्ड, भालू सगळे ॲनिमल्स आहे. मग सगळे दिसेल याची पण गॅरंटी देऊ शकत नाही, कारण की माझा पुरा जंगल म्हणलं तर नॅचरल आहे. बरोबर. वरतून इथं कसं आज एक टायगरला मारलं दुसऱ्या टायगरनं, माहिती झाली असणार तर. आज मारलं, मी गेलो बघायला मगाशी, तर तो होता 15 ते 16 महिन्याचा होता, सबडल होता. त्याला मारलं कमसे कम मंगळवारी मारला, त्याला खाल्ला, थोडासा वाचला होता त्याचा बॉडी. टायगरने खाल्ला. रेडी कर, 2 आहेत, एक पाठीमागे एक पुढे. ते समोर असं रोड क्रॉस करेल, इकडे येईल रोड वरती. फोटो काढा. हा बघ बघ. आज काय नशिबात टायगर नव्हता, पण 2 स्लॉथ बेर दिसले भारी एकदम. आई आणि तिचा पिल्लू होतं, दोघं क्रॉस करत पळत पळत गेले, आणि नंतर पुढे पण जाताना दिसले, म्हणजे रोडवरून किंवा साईडवरून सुद्धा. पण बाकी टायगर तर काय दिसलं नाही. काय प्रॉब्लेम नाही दिसला. ठीक आहे, ड्राय तर ड्राय, एवढं काही विषय नाही. आता जस्ट रिसॉर्टवर परत आलो. आता थोडा वेळ आवरून टाइमपास करून मग जेवायला वगैरे ते. हे सगळे आपली फिगर जी दिसते कधी अटॅक करत नाही. तुम्ही ज्या वेळेला गोळा करायला, किंवा एस्पेशली ही लोकांकडे, आदिवासी वगैरे यांच्याकडे अजूनही टॉयलेट्स वगैरे नाही, ही लोक जंगलात जातात म्हटलं घेऊन. ज्यावेळेला तुम्ही खाली बसता आणि तुम्ही टायगर किंवा लेपर्डच्या आय लेवलला येता, त्यावेळेला त्याला कॉन्फिडन्स येतो की हे माझं प्रे आहे. आणि मॅक्सिमम अटॅक्स त्यावेळेला होतात, आयदर मोहाची फुलं कलेक्ट करताना, किंवा लोक वॉशरूमला सकाळी जे जातात जंगलामध्ये त्यावेळेला. आणि नॉट नेसेसरीली टायगरनी मारलं की तो माणसाला खाईलच, बिकॉज ह्युमन इज नॉट डेअर प्रे. पण त्यांना ते वाटतं म्हणून ते अटॅक करतात. अशाही घटना घडलेल्या आहेत की त्यांनी माणसाला चोक करून मारून टाकलंय, पण त्याचा हार्डली एक बाईट सुद्धा घेतलेला नाही, तो सोडून निघून जातो. तर असा सगळा होता आजचा पहिला दिवस. ऑफिशियली सफारीचा पहिला दिवस आज संपला. 2 सफाऱ्या झाल्या. पहिल्या सफारीत तर फारसं काही झालं नाही, आणि दुसऱ्या सफारीचा तेच तुम्हाला सांगितलं तसं किस्सा झाला टायगरचा, ते मारामारी हेन तेन. त्यामुळे सायटिंगच्या बोंबाबोंब झाल्या. जेवढे टायगर होते त्या झोनमध्ये सगळे गायब झाले. आता आहेत अजून 5 सफारी बाकी आहेत, बघू काय होतंय. ठीक आहे, जे आहे ते आहे. शेवटी लक फॅक्टर पण आहे, आणि हीच खरी मजा आहे सफारीची. नाहीतर काय जंगलात गेलो, समोर वाघ बसलाय दिसणं, त्याला काय अर्थ नाही. मग झूमध्येच गेल्यासारखं वाटतं. त्यापेक्षा थोडं थ्रिल असतं असंच सफारीमध्ये. कधी ड्राय जातात, कधी नाही, कधी भरपूर दिसतात. सो हीच एक मजा आहे. तर असा सगळा आजचा दिवस संपला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमचे काही कमेंट्स असतील, तुम्हाला काही सांगायचं असेल, काही क्वेरीज असतील तर नक्की कमेंट्समध्ये शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, आणि तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. आता आपण भेटूया उद्या सकाळी. उद्याची सफारी आहे कोर झोनमध्ये. सो आता
बघू उद्या काय होतंय, उद्या काय लक आहे किंवा काय, उद्या गेल्यावरच कळेल. तो भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत गुड नाईट.